या सेवका वक्रभागे असा सर्वगुणी मंडळी कोण आहे जयाची यावरणे लोकगिरी देवी तुकारामाचा जय जय रघुवीर समर्थ या जी सर्वदेव सात्विक भवत्या नमस्ते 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 नमो नमः गुरु ब्रह्मा गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म नमः मनोजो मार्गदीते सर्वदेव नमः महाकाली महालक्ष्मी महादवरे सुबल मुद्रा नमो नमः जय जगदम्ब मंत्र पुष्पांचा परमयामि है प्रार्थना आवाहन सेवा काय अन्याय माझे पोट्याने कोटी जय जगदम्ब नमः गुरु नमः सगळी म्हणे काय बघा नमो देवी महादेवी सर्व आई माझे पूर्ण लक्ष्मी त्याबरोबर साईबाबा शांतादुर्गा श्री बोनगेश्वर घाटेश्वर यांचा जे आहे दत्तमंडळ त्यांच्या कुलदेवता ग्रामदेवता सर्व मंडळी तुमची पूर्ण सेवा करा प्रतिवार्षिक आपल्या दुर्गाची सेवा त्यामुळे दुसऱ्याच्या पुढासाठी पूजा करून घ्यावं लागते केले मान्य करून घ्या पूजेकडे नियमनिष्ठेकडे आचाराकडे काय काय चूक झालं अपराध झाला असेल तर अधिकाऱ्याने क्षमा करा त्याच्याप्रमाणे असं वाहनं चालवता त्या वाहनाचा दोष आहे त्या दोष आहे जर देवीचं नाव घेतलं तर सगळं दोष पूजा करा आता त्याप्रमाणे दिवाळीची सुट्टी पडल्या मुलांना वगैरे सगळ्यांना चांगली विद्या चांगलं आयुष्य आरोग्य अंतवस्त्रांना प्राप्त करून द्या आणि काय आपली मानव इच्छा जाण्यात आहे तुझ्या नाव भागाचं कल्याण करा मंगल करा पावन करा आणि बरं करा अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय श्री महालक्ष्मी माता की जय जय जगदंबे सुसु अने नम्रता दादा विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः यानि देवते नमः ये फूल ये समुदाय आयुष मार्गाना जय जगदम्ब जय जगदम्ब जय जगदम्ब जय जगदम्ब नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः जय जगदम्ब माझं नाव हनुमान माने हे आमचं मागचा मेन गेट स्टँड आमचे मेन मार्केट आमकां आता कितकीच वर्सां जाली हे सगळें आमी 40 वर्सां जाली आमी हो लक्ष्मी पूजन साजरो करता आणि हांगा लक्ष्मी आणि साईबाबाचें मंदिर आमी बांदला आणि हे सगळे पायलट आमी मेळोन सगळं करता हांच्या फुडें असंच करतले सर आम्ही पळयता की गेली कितलीशींच वर्सां दर वर्सा प्रमाणे तुम्ही हो लक्ष्मीपूजन दिवाळीच्या दिसा साजरो करता कशा तरेन तुम्ही ही परंपरा चालूच दवरलेली आसा आमचे पहिले झाड आणले झाड घुमटे जर आम्ही झाडाचेर आमी ती घुमटी लायली तर आम्ही लक्ष्मी पूजन आमी पयली लायल्ली ती ओके झाडाचेर ती धाकटी हाडली घुमटी ती आमी झाडार लायली लोखणाची ते लोखणाची मागीर आमी झाड पडले देवीचे एक सबक करता मागीर ते व्हडले करून पावले झाड मोडले ते आनी मागीर व्हडले केले पयलीं ल्हान लोकांकूय बरो लाभ जाता आनी मागीर आमी ते व्हडले केले मातशे बरें देवस्थान कशें म्हापशान एक बरें पळोवपाक कशें देवस्थान बारीकशें कशें हें केलां आमी आनी प्रत्येक शुक्रवारी आमी हें करता पुजा करता प्रत्येक पायलटाक वांटून घातलेली आहा पुजा शुक्रारच्या शुक्रार सो तुम्ही पायलट आनी कोण कितले पायलट आहा अंदाज पायलट आहा 25 सो तुमच्या मदीं तुम्ही ही पूजा करता हय हय 25 एक पायलट आहा ते आमी सगळे एके शुक्रारी एके पायलटाक येता अशें करून करून आमी हें करता आनी ही वार्षिक आमची लक्ष्मी पुजनची वार्षिक येता दिवाळीक अशी आमी हें करता दोन कार्य आसता एक श्रावणान आमची पुजा आसता श्रावण पुजा एक आनी आमची लक्ष्मी पुजा एक हे दोन व्हडले आमचे कार्यक्रम आसता सो ती तुमच्या भितर देवीचेच आशिर्वाद आहा म्हणून इतलें बरें जाता आमचे कडेन
कसे काय आमच्याकडे घट्ट आम्ही करता देवीचा चमत्कार लोक पाया पडांक बी सगळे येतात हांगासर. पाया पडांक सो लोकसंख्या हांगा पाया पडपाकूय भरपूरशी गर्दी जाता. पयलीं बाजारात लोक हांगा पाया पडांक बाजारात घेतात. पयलीं वेवस्था नासलेली तेन्ना आतां. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.